हॅलो. धन्यवाद. या ठिकाणी आपण नुकताच उद्घाटनाचा समारंभ या ठिकाणी आपण पार पाडलाय. तर दोन्ही संघ जो आपल्या या स्पर्धेचा उद्घाटनाचा जो सामना आहे, कर्लेवाडी किंग चुनाकोळवन विरुद्ध शिवशक्ती सौंदळ, या दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती आहे की त्यांनी आपली प्लेइंग 11 या ठिकाणी जमा करायचे आहे. कर्लेवाडी किंग चुनाकोळवन विरुद्ध शिवशक्ती सौंदळ. सर्व मान्यवरांना मी नम्र विनंती करतो की त्यांनी कृपया व्यासपीठावरती या. या स्पर्धेला शुभारंभ नुकताच आपण पाहिला. या ठिकाणी आपल्या गावकार मासिये हॅलो मासिये साहेब यांच्या हस्ते हा या ठिकाणी शुभारंभ पार पडला. तर दोन्ही कर्णधारांना मी पुन्हा एकदा विनंती करतो, कर्लेवाडी किंग चुनाकोळवन विरुद्ध शिवशक्ती सौंदळ, दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती आहे की आपली प्लेइंग 11 या ठिकाणी द्यायचे. आपण या ठिकाणी व्यासपीठावर पाहतोय आपल्या मंदरूळ गावातील अनेक सर्व मान्यवर, त्या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक, समाजसेवक सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत. आपला बहुमूल्य असा वेळ काढून ते या ठिकाणी दाखल झाले आहेत. राजापूर युवा प्रतिष्ठान रजिस्टर आयोजित आपण पाहतोय राजापूर चॅम्पियन ट्रॉफी पर्व 7व. जर आतापर्यंत आपण पाहिलं, आतापर्यंत 6 पर्व पार पडली. त्यामध्ये मुंबईमध्ये 2 पर्व पार पडली, तसेच उन्हाळे गावामध्ये 3 पर्व पार पडली. अतिशय एक
हॅलो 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 नुकताच आपण या ठिकाणी उद्घाटनाचा समारंभ आपण पार पाडलाय. तर दोन्ही संघाच्या कर्णधारांना मी सर्वप्रथम विनंती करतो की त्यांनी नाणेफेकीसाठी मैदानामध्ये दाखल व्हा. दोन्ही संघाचे कर्णधार चुना कोळवण आणि सौंदळ. सध्या आपण पाहतोय व्यासपीठावरती आपल्या या गावातील या पंचक्रोशीतील सर्व मातब्बर व्यक्ती, दिग्गज व्यक्ती, सन्माननीय व्यक्ती या ठिकाणी उपस्थित आहेत. आपला बहुमूल्य वेळ काढून ते या स्पर्धेला शुभेच्छा देण्यासाठी, आमच्यासारख्या नवोदित खेळाडूंना आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी ते दाखल झालेत. तर त्यामध्ये या गावचे गावकार सन्माननीय परशुराम भानू मासिये, त्याचप्रमाणे प्रकाश मासिये साहेब, शिवाजी मासिये साहेब, सन्माननीय केशव मासिये साहेब, नारायण मासिये साहेब, जे या आपण जी स्पर्धा ही आयोजित केली आहे, जे ग्राउंड आहे त्या जमिनीचे मालक आहेत. आणि सन्माननीय भिकाजी मासिये, दोन्ही मान्यवरांचं मी खरंच मनापासून आभार व्यक्त करतो की त्याने आम्हाला एक ही मोठी स्पर्धा आयोजित करण्यासाठी ही जागा उपलब्ध करून दिली, ग्राउंड उपलब्ध करून दिलं. खरंच मंडळातर्फे त्यांचा खूप खूप आभार. त्याचप्रमाणे यशवंत मासिये साहेब सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे वैभव मासिये साहेब, जे पोलीस पाटील आहेत आपल्या या गावचे, त्यांनी सुद्धा आपला वेळ काढून या स्पर्धेला शुभेच्छा देण्यासाठी ते उपस्थित झाल्यात. धन्यवाद साहेब. सर्वजणांचं मनापासून मी आपले आभार व्यक्त करतो. दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती आहे की त्यांनी आपापला राखीव खेळाडू जो असेल, 13वा खेळाडू, 14वा खेळाडू, राखीव खेळाडू जो कोणीही उपस्थित असेल त्यांनी कृपया कॉमेंट्री बॉक्समध्ये येऊन बसायचं आहे. कारण इथे सर्व खेळाडूंची नावं समजणं खूप गरजेचं आहे. आपण एक मोठी स्पर्धा या ठिकाणी आयोजित करतोय. या स्पर्धेमध्ये प्रत्येक खेळाडू आपली कला सादर करण्यासाठी दाखल झाला आहे. त्यामुळे प्रत्येक खेळाडूचं नाव आम्हाला या ठिकाणी कळणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे मी विनंती करतो की दोन्ही संघाच्या कर्णधारांना की त्यांनी राखीव खेळाडू कृपया कॉमेंट्री बॉक्समध्ये दाखल करा. आपण मैदानामध्ये पाहतोय दोन्ही कर्णधार संकेत कडू, जे चुनाक कोळवण या संघाचे कर्णधार आहेत, आणि सौंदर्य संघाचे सुद्धा कर्णधार या ठिकाणी उपस्थित आहेत. नाणेफेक होत आहे. मंडळाचे एक धडाडीचे कार्यकर्ते आणि प्रत्येक कार्यामध्ये स्वतःला झोकून देणारे आमचे परममित्र तुषार सरपरे यांच्या हस्ते आपण पाहतोय नाणेफेक या ठिकाणी होते. पहिल्या सामन्याची पहिले नाणेफेक आपण पाहतोय आणि नाणेफेकीचं कौल संकेत कडू म्हणजेच चुना कोळवण या संघाच्या बाजूने लागलेला आपल्याला दिसतोय. राजापूर चॅम्पियन ट्रॉफी पर्व 7वं आणि सुरुवात आपण या ठिकाणी पाहतोय. पहिला नाणेफेक जिंकलाय तो संकेत कडू, मॅन फ्रॉम चुना कोळवण.
थोड्याच वेळामध्ये आपल्याला समजेल त्यांचा डिसिजन काय असेल. सौंदर्य संघ कृपया वारंवार आपल्याला या ठिकाणी अनाउन्समेंट करायला लावू नका. मी विनंती करतो की तुमचा राखीव खेळाडू जर असेल तर कॉमेंटरी बॉक्समध्ये या. जर या स्पर्धेबद्दल बोलायचं झालं तर सलग 7 वर्ष, हे 7वं वर्ष आहे आपल्या या मंडळाचं. 6 सीझन आतापर्यंत आपण पाहिले अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आणि खिलाडू वृत्तीने हे 6 सीझन आपल्याला पाहायला मिळाले. त्यामध्ये जर आपण विजेते जर पाहिले तर ज्या ठिकाणी आपण आज खेळतोय आणि जो यजमान संघ आहे, यजमान गाव आहे, ज्या गावाला आजची चॅम्पियन ट्रॉफी आयोजित करण्याचा जो मान मिळाला आहे, तोच संघ सर्वप्रथम राजापूर चॅम्पियन ट्रॉफीमध्ये सर्वप्रथम विनर झाला होता, संघ विजयी ठरला होता, तो मंदरुळ. आणि याच संघाकडे आणि या गावामध्ये आपण आज चॅम्पियन ट्रॉफी 7व्या पर्वाचं आयोजन केलंय. खूप चांगले योगदान आतापर्यंत आम्हाला त्यांच्याकडून पाहायला मिळालंय. तर या स्पर्धेसाठी आपल्याला पंच म्हणून लाभलेत ते विक्रम यादव सर आणि पल्लव आगरे सर. दोन्ही पंचांचे सुद्धा मी मंडळातर्फे खूप खूप स्वागत करतो. संकेत कडू कृपया आपला निर्णय कळवा. फिल्डिंग तर नाणेफेकीचा कौल हा आपण पाहतोय चुना कोळवण संघाच्या बाजूने लागलाय आणि सर्वप्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलं जाते. संकेत कडू सारखा एक मोठा खेळाडू आपल्याला या सामन्यामध्ये खेळताना दिसेल. तसेच सौंदर्य संघ सुद्धा जर आपण विचार केला तर अरबाज सारखा एक खेळाडू त्यांच्यामध्ये आपण पाहतोय. सर्व संघांना कर्णधारांना विनंती असेल की जे आपले काही स्पर्धेचे टी शर्ट असेल, ट्रॅक असेल, शूज असतील, हे सर्व खेळाडूंना कंपल्सरी असतील. जे प्लेइंग 11 मध्ये आहेत त्यांना शूज कंपल्सरी असतील, ट्रॅक कंपल्सरी असेल आणि टी शर्ट कंपल्सरी असेल. याची सर्व खेळाडू तसेच संघाचा कर्णधार यांनी याची नोंद घ्यायची. तसं काही आढळल्यास योग्य ती कारवाई त्या खेळाडूवरती करण्यात येईल. याची कृपया त्याची नोंद घ्या संघाचा कर्णधारांनी, दोन्ही संघाच्या कर्णधारांनी.
उद्घाटनाचा सामना आपण पाहतोय. मंदरुळ विरुद्ध चुना कोळवण विरुद्ध सौंदळ या दोन्ही संघादरम्यान हा सामना रंगतोय. सर्वप्रथम या स्पर्धेचा पहिला चेंडू टाकण्याचा मान मिळवतोय तो गोलंदाज आहे प्रथमेश. स्वतःचा पहिल्या संघासाठी पहिले षटक घेऊन तो दाखल झालाय. तर आपण जातोय पुन्हा एकदा सत्कार सोहळ्याकडे. तर यानंतर प्रकाश मासे साहेब सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. तर या साहेबांचा मी आमच्या मंडळाचे धडाडीचे कार्यकर्ते सचिनदादा पुजारी यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करावा. प्रकाश मासे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचा या ठिकाणी सत्कार होतोय. आपण पाहतोय सामना दुसरा चेंडू या ठिकाणी फेकला गेला. एक धाव या चेंडूवरती आपल्याला मिळाले. हा खोलवर टप्प्याचा चेंडू आहे. चेंडू हवेमध्ये क्षेत्ररक्षक आलाय झेल खाली आणि पहिला धक्का मोठा मासा गळाला लागतोय तो तिसऱ्या चेंडूवरती. परेश बॅक टू द पेव्हिलियन. तसेच शिवाजी मासे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. तर यांचा सत्कारासाठी मी विनंती करतो आमचे निलेश दादा धुमाळ की त्यांनी त्यांचा सत्कार. शिवाजी मासे सर
तर लाईव्ह प्रेक्षकांना सुद्धा थोडीशी दिलगिरी मी व्यक्त करतो की एक कॅमेरा आत्तापर्यंत आपण चालू झालेला पाहतोय. एका कॅमेऱ्याचं काम थोडं वर्किंग प्रोग्रेसमध्ये आहे, थोडंसं चालू आहे. थोड्याच वेळामध्ये आपण दोन्ही कॅमेऱ्यामधून या लाईव्ह सामन्याचा आनंद घेऊ शकाल. एक चांगली स्पर्धा नक्कीच आपल्या समोर आज येते. राजापूर तालुक्यातील एक मोठी स्पर्धा राजापूर चॅम्पियन ट्रॉफी आपल्या भेटीला येते आज. तर केशव मासिये सर सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. तर मी आमचे खजिनदार मंगेशदादा तराळ यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करावा. सचिन केशव मासिये साहेबांचा या ठिकाणी सत्कार होतोय. दुसरा गडी सुद्धा बाद होताना आपण पाहतोय. पहिला सामना सुरू आहे. इकडे समारंभ सोहळा सत्कार सोहळा सुद्धा चालू आहे, एक सामना सुद्धा चालू आहे. थोडंसं नक्कीच मी दिलगिरी व्यक्त करीन की कॉमेंट्रीच्या स्वरूपामध्ये आपल्याला हे क्षण आपल्याला अनुभवता येत नाही आहेत. थोड्याच वेळामध्ये आपण कंटिन्यू समालोचन करणार आहोत. तर पुढे मी जातोय. श्री नारायण मासिये सर हे जे आपण या ग्राउंडवरती खेळतोय या जमिनीचे ते मालक आहेत. त्यांचा सुद्धा मी या ठिकाणी सत्कार करतो आणि विनंती करतो सचिनदादा पुजारे यांना की त्यांनी त्यांचा सत्कार करावा. बघा खूप मोठं योगदान या व्यक्ती नारायण मासिये तसेच भिकाजी मासिये सर दोन्ही सुद्धा जमिनीचे मालक आहेत. यांच्यामुळे आपल्याला हे ग्राउंड या ठिकाणी उपस्थित झालं. एक स्पर्धा आपण चांगली स्पर्धा सर्व प्रेक्षकांच्या भेटीला घेऊन आलोत. हॅलो, खूप खूप आभार तुमचा की एक मनाचा मोठेपणा दाखवून या ठिकाणी स्पर्धेसाठी तुम्ही आम्हाला जमीन उपलब्ध करून दिली. तसेच भिकाजी मासिये साहेब हे सुद्धा जमीन मालक आहेत. ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. तर त्यांना सुद्धा मी त्यांचा सत्कार करण्यासाठी विनंती करतो. भाऊ आमचे खास तारळ धुमाळवाडीकडून एवढा लांब पल्ला गाठून ते मंडळासाठी या ठिकाणी दाखल झाले. त्यांच्या हस्ते हा सत्कार केला जातोय. भिकाजी मासिये साहेब यांचा या ठिकाणी सत्कार होतोय. यानंतर यशवंत मासिये साहेब हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. तर जयेश पुजारी आमच्या मंडळाचे एक तरुण खेळाडू आणि तरुण कार्यकर्ते विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करावा. यशवंत मासिये साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. षटकार या स्पर्धेतील पहिला षटकार येतोय अरबाजच्या बॅटमधून. फुलटॉस चेंडू होता, लो फुलटॉस असा चेंडू संकेत कडू यांचा. आणि या खराब चेंडूला कोणतीही दयामाया दाखवली नाहीये त्या अरबाजने आणि सरळ चेंडूला पाठवलाय सीमा पार षटकार. तर यानंतर आपल्या मंदरुळ गावचे पोलीस पाटील सन्माननीय वैभव मासिये साहेब यांचं साठी मी विनंती करतो मंगेश तराळ साहेबांना की त्यांनी त्यांचा सत्कार करावा. पुन्हा एकदा लो फुलटॉसचा हा चेंडू पॉइंटच्या दिशेला खेळलेत मात्र कोणतीही आपण गावच्या पातळीवरती खूप सारं काम साहेबांना असतं परंतु या कामातून वेळ काढून ते आज आपल्या मंडळासाठी या ठिकाणी दाखल झालेत. त्यानंतर दत्ताराम मासिये सर हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. तर त्यांचा सत्कारासाठी मी विनंती करतो
निलेशदादा धुमाळ यांना की त्यांनी त्यांचा सत्कार करावा. दत्ताराम मासे साहेब यांचा या ठिकाणी सत्कार होतोय. दत्ताराम मासे साहेब. तर यानंतर सुरेश गुरव साहेब तंटामुक्ती अध्यक्ष चुना कोळवण या गावावरून आलेले आहेत. तंटामुक्ती अध्यक्ष साहेब गावामध्ये खूप चांगलं काम यांच्यातर्फे आपल्याला पाहायला मिळतं. गावामध्ये शासनाची जी स्कीम आहे तंटा झाला नाही पाहिजे पूर्ण गावामध्ये, आणि त्या समितीचे ते अध्यक्ष आहेत, ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचा या ठिकाणी सत्कार करण्यासाठी मी विनंती करतो भिकाजी धुमाळ यांना. त्यांच्या हस्ते त्यांचा सत्कार होतोय. चुना कोळवण या गावचे तंटामुक्ती अध्यक्ष बघा, आपल्या संघाचा सामना सुद्धा आहे आणि आपल्या संघाला प्रोत्साहन देण्यासाठी सुद्धा ते या ठिकाणी दाखल झालेत. बघा किती हौशी व्यक्तिमत्व आहे. धन्यवाद सर, आपण या ठिकाणी आलात. तर यानंतर एका खास व्यक्तीचं या ठिकाणी आम्ही सत्कार करणार आहोत. कारण जर आपण पाहिलं आत्तापर्यंत राजापूर चॅम्पियन ट्रॉफीचे 6 सीझन पार पडले. हा 7वा सीझन आहे आणि या 7ही सीझनमध्ये पहिल्या क्रमांकाचं जे पारितोषिक असतं, जो चषक असतो, तो आम्हाला देणगीच्या स्वरूपामध्ये जो आम्हाला मिळतो तो सन्माननीय विलासदादा धुमाळ यांच्याकडून मिळतो. आणि त्यांच्याच बघा सुपुत्र जे बाहेरगावी असतात, नेव्हीमध्ये जे काम करतात, त्यांना खरंच वेळ मिळत नसतो, परंतु आज योगायोग आहे आणि ते आज या ठिकाणी उपस्थित आहेत. तर त्यांचासुद्धा मी या ठिकाणी सत्कार करणार आहोत. विलासदादा धुमाळ यांचे सुपुत्र आकाश विलास धुमाळ हे या ठिकाणी उपस्थित आहेत. सलग 7 सीझनमध्ये यांनी आम्हाला प्रथम क्रमांकाच्या ट्रॉफीची देणगी दिलेली आहे. खरंच मंडळातर्फे खूप खूप आभार व्यक्त मी करतो यासारख्या देणगीदारांचं, की बघा क्रिकेटप्रती किती वेळ असावा एखाद्या माणसाला, आणि प्रत्येक वेळी मंडळाला ते खूप सारी मदत करत असतात, आपला वेळ देत असतात. आणि या व्यक्तीचं मी सत्कार करण्यासाठी विनंती करतो. आमच्या मंडळाचे सर्वांचे लाडके अध्यक्ष सन्माननीय सुनील मासिये साहेब यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करावा. एका खूप मोठ्या व्यक्तीचा आपण सत्कार या ठिकाणी करतो. खूप सारा धन्यवाद सर. धावसंख्या झाली 19, 2 गाड्यांच्या मोबदल्यामध्ये. धन्यवाद दादा, आज तुम्ही या ठिकाणी उपस्थित झालात आणि यापुढे सुद्धा तुम्ही अशीच आम्हाला मंडळाला मदत करत राहाल अशी आशा व्यक्त करतो. तुमच्या पुढच्या सर्व आयुष्यासाठी, तुमच्या करिअरसाठी खूप साऱ्या मी शुभेच्छा देतो. तुम्ही अशीच प्रगती करत जा, तुमचं नाव खूप मोठं रोशन करत जा आणि अशीच मदतसुद्धा आम्हाला करत जा. खूप सारे धन्यवाद, खूप साऱ्या तुमच्या आयुष्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर अजूनही जे या ठिकाणी सन्माननीय व्यक्ती प्रेक्षकांमध्ये बसले असतील,
आमच्याकडून काही व्यक्तींचा सत्कार करणे अजून राहिलं असेल त्यांचा मी शब्दशः या ठिकाणी आभार व्यक्त करतो की त्यांनी या स्पर्धेला वेळ दिला, या ठिकाणी उपस्थित झालेत. तर त्यांचे आभार व्यक्त करतो आणि आपण आता जाऊया पुन्हा लाईव्ह सामन्यामध्ये. तर या ठिकाणी सत्कार सोहळा या ठिकाणी संपला असं मी जाहीर करतो आणि यानंतर आता आपण अनुभवणार आहोत राजापूर चॅम्पियन ट्रॉफी पर्व 7वा. शॉर्ट पिच चेंडू आणि मोठा हल्ला केलाय. क्षेत्ररक्षक येतोय झेलखाली, क्षेत्ररक्षक कोणताही प्रयत्न नाही आणि सरळ चेंडू जातोय सीमा पार. षटकार. यानंतर आपण मासे सर या ठिकाणी आपल्या स्पर्धेबद्दल आपला मत व्यक्त करतात. हॅलो. सन्माननीय विचारमंच आणि या भव्य दिव्य मैदानासमोर या विचारमंचावर विराजमान झालेले सर्व विचारवंत आणि राजापूर युवा प्रतिष्ठान रजिस्टर म्हणजे राजापुरातील नवयुवकांनी एकत्र येऊन एक उत्कृष्ट अशी संस्था स्थापन करून या आपल्या संपूर्ण राजापूर तालुक्यातील तरुण खेळाडूंना एक उभारी देण्याचं काम केलेलं आहे. खरोखर एक उत्कृष्ट असं काम आणि यशस्वी अशी या स्पर्धेची 6 पर्व त्यांनी उत्तम प्रकारे पार पाडलेले आहेत. त्याबद्दल खरोखर मी प्रथम एकदा या सर्व खेळाडूंचं खूप खूप अभिनंदन करेन. तर त्या खेळाडूंसाठी जोरदार टाळ्या होऊ देत की जेणेकरून आपली जन्मभूमी राजापूर असली आणि कर्मभूमी त्यांची मुंबई आहे आणि तरीही आपल्या जन्मभूमीसाठी काहीतरी करावं या हेतूने आणि या जन्मभूमीतील खेळाडूंना
कुठंतरी खेळण्याची संधी मिळावी यासाठी त्यांनी जे प्रयत्न चालू केलेले आहेत, खरोखर उत्कृष्ट असं त्यांचे प्रयत्न आहेत. यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. आणि निश्चितच निर्विघ्नपणे त्यांनी 6 वर्ष 6 पर्व पार पाडलेले आहेत. आणि 7वं पर्व आमच्या मंद्रुळ गावामध्ये या भव्य दिव्य तिवदामाच्या मैदानावर पार पाडण्याचा त्यांचा मानस होता. आणि तो मानस त्यांनी माझ्यासमोर बोलून दाखवला. निश्चितच आमचे बंधू या मंडळाचे अध्यक्ष आहेत मासिये सुनील मासिये, खरोखर एक तरुण तरफदार, हुशार आणि निस्वार्थी व्यक्तिमत्व असं म्हणावं लागेल. आणि त्यांनी या संपूर्ण आपल्या मित्रमंडळींना एकत्र करून उत्कृष्ट असं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. खरोखर त्याबद्दल त्यांचं खूप खूप धन्यवाद. तसंच मी शेवटी जाता जाता सांगू इच्छेन की या ठिकाणी तुम्हाला कोणतीही अडचण असेल तर आम्ही संपूर्ण ग्रामस्थ तुमच्या निश्चितच पाठीशी आहोत. तुम्ही पुढे उभारी घेत राहा आणि तुमच्या खरोखर पाठीशी आम्ही उभे राहण्याचा आशीर्वाद आम सगळ्यांच्या पाठीशी असतील. तुम्हाला या स्पर्धेसाठी हे 7वं पर्व अगदी आनंदामध्ये पार पाडण्यासाठी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि तुम्हा सर्व मंडळींना, सर्व सभासदांना, सर्व सदस्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि मी इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. हॅलो. हॅलो हॅलो. यानंतर जो सामना होणार आहे हलोबा प्रसन्न वडवली विरुद्ध नवलाई तळवडे. मोठा मासा गळाला लागलाय. तुना कुळवान संघ बॅक फुट वरती जाताना आपल्याला पाहायला मिळतोय. संकेत कडू बॅक टू द पवेलियन. समीर यष्टरक्षकांच्या हातामध्ये हा जेल आपण पाहायला. अरबासारखा एक मोठा खेळाडू. नको रे डबल. ए तुषार त्याला सांग डबल नको लावू. अरे नाही रे तिकडे कसा वाटतं बघ ते. बोलेल का तू मग सांग रे. जरा सौंदर्य संघाचा एक महत्वाचा खेळाडू आहे तो अरबाज. फलंदाजीमध्ये आपण पाहिलं एक षटकार त्याच्या बॅटमधून पाहायला मिळाला. त्यानंतर मात्र गोलंदाजीमध्ये त्याने ती कसर भरून काढताना दिसतोय. संकेतसारखा मोठा फलंदाज. यानंतर मात्र शॉर्ट पिच चेंडू आणि केलाय मोठा हल्ला आणि सरळ चेंडूला पाठवला सीमा पार. षटकार. महादेव पहिला
चेंडू फेस करत होता. पहिला चेंडू शॉर्ट पिच चेंडू फेकला गेला आणि या चेंडूवरती कोणतीही दयामाया दाखवली नाही. सरळ एक साईडच्या दिशेला एक मोठा प्रहार आपल्याला पाहायला मिळाला. अरबाजला सरळ पाठवलंय षटकाराच्या दिशेला आणि या 6 धावांची संघाची धावसंख्या झाली ती 7. आता मात्र थोडंसं कमबॅक करावं लागेल. पहिलं धावसंख्या थोडीशी कमी आहे. 29 धावा आहेत. 24 चेंडू असतील. 29 धावांचं आव्हान असेल. त्यामुळे अरबाजला टिचून गोलंदाजी करावी लागेल. नाही निश्चितच याच पद्धतीची गोलंदाजी करावी लागेल. जेव्हा आपण गोलंदाजी करतो टेनिस क्रिकेट जर आपण पाहिलं विकेट मिळवण्यापेक्षा जास्तीत जास्त चेंडू निर्धाव कशी जातील याचा जास्त विचार ह्या गोलंदाजाने केला पाहिजे. हा फुलटॉस चेंडू लो फुलटॉस सेफ झोन मध्ये हा चेंडू आहे. नो मॅन्स एरिया मध्ये चेंडू लँड झाला. दुसऱ्या धावेसाठी सुंदर ताळमेळ आपल्याला पाहायला मिळतो. प्रथमेश आणि महादेव पुन्हा अरबाज फुल टॉस चेंडू आहे. नो घोषित केला जातोय. थोडासा डेंजर झोन मध्ये हा चेंडू होता. बॉडी लाईनच्या वरती हा चेंडू पंचांनी सरळ नो घोषित केलाय चेंडू आणि एक एक्स्ट्रा धाव संघाच्या खात्यामध्ये जोडली गेली. हॅलो हॅलो हॅलो. तर फ्री हिट आता आपण पाहू. अरबाज पुन्हा एकदा खराब चेंडू आणि या खराब चेंडूचा सरळ फायदा उठवलाय. सरळ फेकून दिलाय षटकार. हा घ्या लगेच. याचं हे बटन चालू करा. हे बटन चालू करा. ठीक आहे कारण ह्याच्यावर केला नाही हा बंद केला नाही. ठीक आहे बोलून बघा. बघ याच्यावर हे बघा याच्यावर बोलतो ह्याचा आवाज येतो काय बघ. यानंतर होणारा जो सामना आहे हा लोहप्रसन्न वडवली विरुद्ध नवलाई तळवडे. दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती आहे की कृपया आपली प्लेइंग 11 या ठिकाणी दाखल करा. नवलाई तळवडे विरुद्ध वडवली. पहिलं षटक जर आपण पाहिलं एक महागडं षटक सौंदर्य संघाच्या बाजूने आपल्याला पाहायला मिळालं अरबाज यांचं. आपण जर धावसंख्या पाहिली पहिल्या षटकाच्या अखेरीस 16 धावसंख्या उभारली गेली. वैभव येत आहेत स्वतःचं पहिलं संघासाठी दुसरं षटक घेऊन. या षटकामध्ये मात्र थोडीशी टिचून गोलंदाजी नक्कीच करावी लागेल कारण जर पहिलं षटक जर आपण पाहिलं एक खूप मोठं महागडं षटक. पुन्हा एकदा हा चेंडू पहा डेंजर झोन मधील हा चेंडू. सरळ चेंडूला फक्त दिशा दिली आहे. चेंडू जातोय सरळ सीमा पार चौकार आणि नो घोषित सुद्धा केला जातोय. बॉडी लाईनच्या वरती हा चेंडू होता. जर गोलंदाजी आपण पाहिली सौंदर्य संघाची वारंवार अशी खराब चेंडू फेक केली जाते कारण जर पाहिलं आव्हान हे 29 धावांचं फक्त आव्हान आहे आणि या आव्हानाचा पाठलाग करताना एक जबरदस्त आणि एक आक्रमक सुरुवात ही चुना कोळवण संघाकडून आपण पाहतोय. फ्री हिटचा हा चेंडू असेल आणि या चेंडूवरती नक्कीच प्रयत्न असेल एक मोठ्या फटक्याचा. रिव्हर्स शॉटचा हा फटका आहे. सरळ चेंडूला वळवलाय चेंडूला पाठवलाय सरळ सीमा पार आलाय पुन्हा एकदा चौकार. आणि पहिल्या 2 षटकामध्ये जवळजवळ हा सामना संपवलाय.
तो चुना कोळवणी संघाने 4 धावांची केवळ एक औपचारिकता बाकी आहे. पहिल्या षटकामध्ये आक्रमण केलं, दुसऱ्या षटकामध्ये सुद्धा तोच परफॉर्मन्स आपल्याला पाहायला मिळाला. प्रथमेश आणि महादेव यांच्या माध्यमातून संकेत कडूसारखा एक मोठा खेळाडू नक्कीच बाद झाला होता, मात्र ते जे यश मिळालं होतं ते यश काही जास्त काळ टिकवता आलं नाही ते सौंदर्याच्या गोलंदाजांना. महादेवने मात्र त्याचा चांगला फायदा घेतला आणि प्रथमेश 2 चौकारांशी खेळतोय. पुन्हा बॅटची कडा घेतले, जातोय चेंडू. पंचांचा इशारा अजून काही येताना दिसत नाही. डिक्लेरेशन लाईनच्या दिशेला चेंडू आहे. 2 धावा तोपर्यंत पूर्ण केल्या गेल्या. या 2 धावांनी संघाची धावसंख्या पोहोचते ती 27 वरती. बघा आमच्या मंडळाचे कार्यकर्ते निलेश दादा धुमाळ बाउंड्री लाईनच्या दिशेला किती खूप सुंदर काम करताना दिसत आहेत. या व्यक्तीचं कौतुक करावं तेवढं खूप कमी आहे, कारण चॅम्पियन ट्रॉफी तर आज सुरू होते, परंतु हा माणूस आधीच 2 दिवस इथे ठाण मांडून बसलाय. या स्पर्धेची तयारी तो करतोय आणि आता पुन्हा एकदा बघा मैदानामध्ये तो किती खूप चांगलं काम आपल्या कार्यकर्त्यांना घेऊन करताना दिसतोय. पुन्हा हा रिव्हर्स शॉटचा फटका होता, मात्र बॅट आणि चेंडूचा काही संपर्क होत नाहीये. चेंडू जातो निर्धाव. षटक संपलाय. 2 षटकाच्या अखेरीस धावसंख्या झाली 27. 1 गड्याच्या मोबदल्यामध्ये 27 चुना कोळवण. हॅलो झालं. तर स्कोर बरोबरीमध्ये आपण पाहतोय. 28 धावसंख्या झाली. केवळ एका धावेची गरज आहे आणि हा वाईट चेंडू डिक्लेरेशन बॉक्समध्ये एकूण 2 धावा मिळत आहेत आणि हा सामना पहिला सामना राजापूर चॅम्पियन ट्रॉफी पर्व 7वे मध्ये पहिला संघ विजयी होतोय तो चुना कोळवण आणि या संघाला खूप साऱ्या शुभेच्छा पुढील स्पर्धेसाठी. तसेच सौंदर्य संघाला सुद्धा खूप साऱ्या शुभेच्छा. एक सामना तुम्ही हरलात म्हणून काही नाराज व्हायचं नसतं, कारण एखादा दिवस नक्कीच खराब असू शकतो. येणाऱ्या अनेक साऱ्या स्पर्धा तुम्ही नक्कीच खेळाल. त्या स्पर्धेसाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. बाळू तरळ आपण कृपया व्यासपीठावरती या.